अंजुमन इस्लाम अब्दुल अजीम खटखटे इंग्लिश सेकेंडरी स्कूल या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे। मी शिक्षिका संगीता उघडे आपल्या सगळ्यांचं स्वागत करत आहे। आज आपण इयत्ता 8वी विषय मराठीमध्ये जाहिरात लेखन शिकणार आहोत। जाहिरात लेखनमध्ये आपण जाहिरात वाचन व जाहिरातीचे निरीक्षण करून त्यांची प्रश्नांची उत्तरं कशी लिहायची हे शिकणार आहोत। आता तुमच्या पाठ्यपुस्तकामध्ये ही जाहिरात दिलेली आहे आणि ही प्रश्नांची उत्तरे तुम्हाला दिलेली आहेत। आता आपण ही जाहिरातीचा अभ्यास करूया, ही जाहिरात आपण समजून घेऊया। प्रश्नांची प्रश्न तुम्हाला समजलेच असतील। आता तुम्हाला मी इथं जाहिरात दाखवत आहे जे तुम्हाला पाठ्यपुस्तकामध्ये आहे। जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक डिजिटल शाळा मोरगाव हे आपल्या जाहिरातीचं नाव आहे। हा जाहिरातीचा विषय आहे। प्रवेश सुरू आहे, हे शाळेचं चित्र आहे जाहिरातीमध्ये प्रवेश सुरू असलेले। आता पहिले ते आठवीची ही पहिलीच्या वर्गासाठी प्रवेश घेण्यासाठी दिलेली जाहिरात आहे। आपला प्रवेश आजच नोंदवा असं या जाहिरातीत सांगितलेलं आहे। शाळेचे वैशिष्ट्य काय दिलेली आहेत तर डिजिटल सुविधा आहे, ई लर्निंग सुविधा, वैयक्तिक मार्गदर्शन, पालकांसाठी SMS सुविधा, सांस्कृतिक कार्यक्रम, कलागुणांचा विकास होणार आहे। त्याच्यानंतर विद्यार्थी योजना कोणत्या कोणत्या आहेत विद्यार्थ्यांसाठी, तर विद्यार्थ्यांसाठी मोफत प्रवेश आहे, मोफत पाठ्यपुस्तके आहेत, मुलींना उपस्थिती भत्ता आहे, इतर विविध योजना आहेत। आता 100% गुणवत्तेची हमी आहे। आता ही जी जाहिरात देणारे आहेत सौजन्य शाळा व्यवस्थापन समिती मोरगाव। मग आपण ही जी जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक डिजिटल शाळा मोरगावची आहे या शाळेबद्दल आपण काय काय पाहिलं। प्रवेश घेण्याबाबतची ही जाहिरात आहे। जाहिरातीमध्ये शाळेची वैशिष्ट्य सांगितलेले आहेत। पहिली ते आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना प्रवेश इथे दिला जाणार आहेत। विद्यार्थी योजना कोणत्या आहेत, तसेच 100% गुणवत्तेची हमी आहे व हे जाहिरात देणारे मोरगावमधील शाळा व्यवस्थापन समिती आहे ह्याचा आपण इथे अभ्यास केला। आपण इथे जाहिरात स्पष्ट केलेली आहे। आता जाहिरातीचे प्रश्नांची उत्तरं कशी लिहायची हे आपण इथे पाहणार आहोत। तर आपण जाहिरातीचे प्रश्नांची उत्तर लिहिणार आहोत। पहिलं आहे उत्तर लिहा जाहिरातीचा विषय। तर उत्तर काय येणार की जाहिरात जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक डिजिटल शाळेत प्रवेश घेण्याबाबत आहे। प्रश्न दुसरा, जाहिरात देणारे जाहिरात कोण देणारे आहेत, तर शाळा व्यवस्थापन समिती मोरगाव। त्याच्यानंतरचा प्रश्न बघा तुमच्या पाठ्यपुस्तकातील, वरील जाहिरातीत सर्वात जास्त आकर्षित करून घेणारा घटक, तर त्याचं उत्तर आहे विद्यार्थी योजना हा आकर्षित घटक आहे। त्याच्यानंतर प्रश्न चौथा, जाहिरात कोणासाठी आहे, त्याचं उत्तर आहे जाहिरात पहिले ते आठवी विद्यार्थ्यांसाठी आहे। प्रश्नांची उत्तरे आपण लिहित आहोत। त्याच्यानंतरचा प्रश्न, वरील जाहिरात अधिक आकर्षित होण्यासाठी त्यात कोणकोणत्या घटकाचा समावेश असावं असं तुम्हाला वाटते, आता तुम्ही स्वतः लिहायचं आहे की तुम्हाला काय वाटतं अजून जाहिरात आकर्षित होण्यासाठी। तर ईमेल पत्ता लिहायला हवा होता, विद्यार्थी वसतिगृह म्हणजे हॉस्टेल आहे का त्याच्याबद्दल लिहायचं होतं, विशेष प्रावीण्य शिष्यवृत्ती, विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती दिली जाते का, संशोधन केंद्र आहे का शाळेचं, हे जर माहिती दिली असती तर अजूनही जाहिरात आकर्षित म्हणली असते। पुढील प्रश्नाचा अभ्यास करूया। पुढील, तुमच्या मते जाहिरातीतील महत्त्वाची वैशिष्ट्य, आता जाहिरातीमध्ये कोणती वैशिष्ट्य आहे, काय अशा आकर्षक बाबी आहेत ते आपण पाहणार आहोत। तर ही जाहिरातीमध्ये पहिलं वैशिष्ट्य आहे की डिजिटल शाळा आहे, विद्यार्थ्यांना डिजिटल शाळा इथे दिलेली आहे सांगितलेलं आहे। दुसरं आहे ई लर्निंग सुविधा, विद्यार्थ्यांना कम्प्युटर, संगणक तसंच प्रोजेक्टरवर ई लर्निंग दिले जाईल, शिकवण्यात येईल। त्याच्यानंतर विद्यार्थ्यांना वैयक्तिक मार्गदर्शनही दिलं जाईल, हेही वैशिष्ट्य आहे। त्याच्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रमातून विद्यार्थ्यांचा विकास, वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम शाळेत होणार आहेत आणि त्यातून विद्यार्थ्यांच्या कलागुणांचा विकास होणार आहे, म्हणजे ही सर्व काय आहेत जाहिरातीची महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य आहे।
तर आपण इथे एक जाहिरात, शाळेची जाहिरात बघितली. त्यांचे वैशिष्ट्य, ते प्रवेश कोणत्या वर्गासाठी आहे, काय काय महत्त्वाच्या आकर्षक बाबी आहेत विद्यार्थ्यांसाठी, हे सगळं आपण अभ्यासलं. त्याचप्रमाणे पाठ्यपुस्तकामध्ये प्रश्न दिले होते, त्या प्रश्नांची उत्तरे कसे लिहावी हे आपण जाहिरातीमध्ये पाहिलं आहे. तुम्ही माझा हा व्हिडिओ पाहिलात आणि प्रश्नांची उत्तरे कशी लिहावीत हे तुम्ही शिकलात, याबद्दल मी सगळ्यांचे धन्यवाद मानत आहे.